तस तसे दैत्य मारले, 7व्या अवतारी रावणाचा नाश केला आणि 8वा अवतार धारण केला तोच मी श्रीकृष्ण भगवान. बोला कुंडली वरदे. हो, आले लक्षात. 16 शस्त्र, 108 गोपिकांचा महिला थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याचे काम आपल्या संगीता पेंड्या सुदामा सांगितले पाहिजे. मी त्यांना मारून पाहतो. पेंड्या सुदामा देवा मी आलो. नंद मुरारी मुरारी हा देव माझा सावळा. नंद मुरारी मुरारी हा देव माझा सावळा. सावळा भक्तांचा हा केला तो सावळा देव सावळा. भक्तांचा हा केला मुरारी देव माझा सावळा. मुरारी मुरारी देव माझा सावळा. सावळा भक्तांचा हा केला तो सावळा. सावळा भक्तांचा हा केला तो सावळा. मुरारी देव माझा सावळा. मुरारी देव माझा सावळा. अगोदर त्यांचं दर्शन घ्यायला पाहिजे. लवकर लवकर दर्शन घे. आम्हाला एवढ्या घाई गडबडीनं बोलवण्याचं कारण पेंड्या सुदामा 16 शस्त्र, 108 गोपिकांचा महिला थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याचे काम मी तुमच्यावर सोपवत आहे. ठीक आहे देवा, ही कामगिरी आम्ही आनंदाने करू. धन्यवाद रसिका. हो, आपल्याच मनपसंतीनं आलेलं पारितोषिक योगेश चौगुले यांच्याकडून आमच्या नमन मंडळासाठी 51 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तसेच कैलासवासी केशव चौगुले
केशव चौगुले आमच्या जाकादेवी नमन मंडळ मुंबई इथले. हे सुदामा, काय बोलत नव्हतास तू? हे देवाने आपल्याला कामगिरी सांगितले. कधी? आता बरं ती काय होती कामगिरी काय? काय गरज काय होतास? अरे विसरलो रे, ऐकायच नाही आलं काय? नाही आला. छे छे. अरे काय माहितीये, हा. आपल्या गोकुळातल्या गवळणी आहेत ना, हा. ते थाटमाट करून मथुरेच्या बाजारात चालले. जाऊ देत ना मग. जाऊ देत ना. काय काय? आपल्या गोकुळातलं दही दूध घेऊन जातात. अरे हो. त्यांचा रस्ता आपल्याला प्रतिबंध करायला सांगितलाय बघ. मग करूया. समज ना. 16 सहस्त्र आहे. एवढ्या? एका टायमाला जातात तरी कशा? असतात कशा म्हणजे मिळून जातात. बरोबर आहे, आपण दोघं जाऊ ना, पण एवढं जमणार ना. नाही जमणार. ते- देवाने सांगितलं आहे अरे देवाने सांगितलं करायला तरी हवाय. करायला लागणार. पण करायचं काय? बघ काहीतरी लोकांना डोकं कसं लाव? बघ. अरे मग कोणतरी येईल काय बघ आधी. माझ्या ओळखीचं इकडे मग कोण नाही. इकडे नाही मग कोणतरी असेल बघ. अरे तो आपल्या संतीला नाही तो. कोण? काय रे नाव? काय रे ते? हटव हटव. अरे बोबड्या बोबड्या. हो बोला बोला लवकर. त्याला पण मीच बोलली. हा बोला. वा, बरोबर. असेल काय इथं नदी बिदीवर गेला तर कशा हवाय? हो बोला लवकर. ए बोबड्या. नाही, जोरदार जवळ नाही. हम पातेरा बितेरा काही सरसरता का बघ. अरे ए बोबड्या. अरे ताय ले ताय आला बोला बोला. अरे बा तू हायच कुठं? राहायला ऐकलं हाका मारितो पेंदा सुदामा. हाका मारितो पेंदा सुदामा. मैत्रिणी साधा भोला. काठी गोंगडी घेऊन त्वरा धावून तुझ्या हाकेला आलो. थांब जरा थांब जरा थांब. थांब जरा थांब जरा थांब. मी आलो. थांब जरा थांब जरा थांब. थांब जरा थांब जरा थांब. हाका मारितो पेंदा सुदामा. मैत्रिणी साधा भोला. काठी गोंगडी घेऊन त्वरा धावून तुझ्या हाकेला आलो. थांब जरा थांब जरा थांब. थांब जरा थांब जरा थांब. आलो. थांब जरा थांब जरा थांब. थांब जरा थांब जरा थांब. हाका मारितो पेंदा सुदामा. मैत्रिणी साधा भोला. काठी गोंगडी घेऊन त्वरा धावून तुझ्या हाकेला आलो. थांब जरा थांब जरा थांब. सुदामा. थांब जरा थांब जरा थांब. आलो. थांब जरा थांब जरा थांब. सुदामा. थांब जरा थांब जरा थांब. आई गोरया तुझ्या वनाला जाऊ आणि कविता. राहून चुकवली माझा डोळा. चुकवली माझा डोळा. चुकवली माझा डोळा. चुकवली माझा डोळा. आलो. थांब जरा थांब जरा थांब. सुदामा. थांब जरा थांब जरा थांब. आलो. थांब जरा थांब जरा थांब. सुदामा. थांब जरा थांब जरा थांब. अरे तू ये. अरे तू ये. अरे तपीला दाय. तपीला दाय. तपीला दाय. दाय दाय. दाय काय दाय? बोलतो काय? काय समजत नाही. करायचं तरी काय? तपीला दाय दाय. तपीला दाय. हा. तपीला दाय. काय कपिला काय असं? कपिला गाय. असं बोल मला. कपिला गाय तपेला गाय गाय. अरे बात्यात घेतली ना. बात्यात घेतली. काय झाला काय?
झाला काय माहिती आहे काय आलो इथलं आलो थानवलीत खानवली आलो इथलं हा आणि इथलं दाय तोडली तपीला दाय काय सोडली आणि मी तिथे झाली झोपलो कशा खाली तिथे झाली तिथे खाली तिथे झाली अरे मग असा बोल जिंच्या खाली अरे बाहेर तुझी भाषा काय चालणार मग काय आणि माझा डोला लादला डोला लादला हा डोला लादला पुढं काय झाला कसा लागला आता सांग पुढे काय झालं का आणि बोलत काय बसतो तर माझ्या तपीला दाय नाही कपिलच जाई नाही नाही मग गेले कुठं काय माझ ते लाव दे बाजूला मग तुम्हाला लोयलवलं त्याला तुला लोलवलेला काहीतरी बोललो का उगत आपला कधी लोलवलेला तिकडं धावत तू झालास ए तात्या आणि लोलवला ना ए आपण कोण म्हणताय का म्हणताय कपडे कसं काय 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 दाग दिसतोय अरे लोलवलं अरे बोलवलं म्हणतोय तो तर मी असं म्हण बोलवलं काय माहितीये आपल्या देव आहेत ना कृष्णदेव हा तुतन देव हा त्याने आपल्याला कामगिरी सांगितले ताण दिली हा गोकुळातल्या गवळणी आहेत ना ते थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले तो तुला ते दवलनी तात मात तलून मुतुली दे बादली अला मुतुलेच्या नवले बाबा मथुरेच्या मुतुलेच्या अरे मथुरेच्या अरे वाय भात्या त्यातली ना हा अच्छा अच्छा मथुरेच्या बाजारी चालले हा. त्यांचा रस्ता आपल्याला बंद करायचा आहे जनता लक्ष आपल्याला प्रतिबंध करायचा आहे पलपलीत चालाय अला पलपलीत नव प्रतिबंध हा आता अडवायचा आहे हा. जमल ना हा दमन भूत लाभले आहे हा सर्व भेटणार तिकडं चल जाऊया लपून बसूया गवळणी येतील आता अरे अजून नाही आले खरे बघतो एवढे लोक यायचे अजून लपून बसूया चल चल चल